नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गाइडन्स यूट्यूब चॅनल मध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत। आज बऱ्याच वेळा काल एक नोटिफिकेशन आलेला आहे सीईटी सेल मार्फत, नोटिस नंबर 14 म्हणजे 14 नंबरची जी नोटीस आली त्या नोटीस मध्ये खूप साऱ्या महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या। त्यात 3 टेबल दिलेले आहेत, त्याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ शकतं आणि छोटे छोटे प्रश्न येऊ शकतात। त्या सर्व प्रश्नाच्या अनुषंगाने हा व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन येतोय। वास्तविक ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या म्हणजे एमबीबीएस बीडीएसचाच फक्त मी सांगतो, आपण बाकीच्या गोष्टी नंतर पाहूया। तर एमबीबीएस बीडीएसच्या पहिल्या राऊंड मध्ये एखादं कॉलेज जॉईन झालं, दुसऱ्या राऊंड मध्ये बदल झाला, काही असू दे, सेकंड राऊंड ऍट द एंड ऑफ सेकंड राऊंड म्हणजे सेकंड राऊंडच्या शेवटच्या क्षणाला ज्या ज्या विद्यार्थ्यांनी कॉलेज जॉईन केलं म्हणजे कॉलेजवर जाऊन ऍडमिशन घेतलं त्या सर्व विद्यार्थ्यांचं विषय बंद आहे, त्यांच्यासाठी हे काही व्हिडिओ मध्ये आपल्याला सापडणार नाहीये। त्यामुळे ते तर प्रोसेस मधून बाद झाले, त्यांचं कॉलेजला तुम्ही जा। दुसरी गोष्ट, ज्याने सेकंड राऊंड ऍडमिशन घेतलं नाही, जॉईन होऊन सुद्धा म्हणजे एखादं कॉलेज मिळून सुद्धा आपल्याला कॉलेज जॉईन केलं नाही, ऍडमिशन घेतलं नाही, अशा विद्यार्थ्यांना मॉपअप राऊंड मध्ये, मॉपअप 1 त्याला म्हणत होतो आपण, त्या राऊंड मध्ये आपल्याला फ्रेश रजिस्ट्रेशन करता येत होतं। आणि ज्यांनी पहिल्यांदा पासून रजिस्ट्रेशन केलं नव्हतं त्यांना सुद्धा फ्रेश रजिस्ट्रेशन करता येत होतं स्टेप मध्ये, त्याचबरोबर इन्स्टिट्यूशन कोटा। वास्तविक पाहता इन्स्टिट्यूशन कोटा तर प्रत्येक चॉईस फिलिंगच्या वेळेस आपल्याला 5000 भरून एंट्री करता येत होती। आता महत्वाचा टॉपिक इथून चालू होतो की मॉपअप 1 मध्ये एखादं कॉलेज जर तुम्हाला मिळालेलं असेल, हे बघा मी महत्वाचा टॉपिक सांगतो, ज्या विद्यार्थ्यांना मॉपअप 1 मध्ये एखादं कॉलेज मिळालेलं होतं म्हणजे अलॉट झालेलं होतं परंतु त्यांनी जॉईन केलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांना ते तिथून पुढे प्रोसेस मधून बाद झालं होतं। परंतु एसीपीएमचं कॉलेजमध्ये टेबल नंबर 1 मध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही चॉईस फिलिंग मध्ये आता म्हणजे पहिली चॉईस फिलिंगच्या नंतर, म्हणजे त्यांची सगळी चॉईस फिलिंग डिलीट झाली कारण त्यांना चॉईस मिळालेलं आहे, ते प्रोसेस मधून बाद झालेले होते। परंतु आता पुन्हा त्यांना जर चॉईस फिलिंग करायचं असेल आणि तुम्हाला मिळालेलं कॉलेज जे काही म्हणजे मॉपअप 1 मध्ये सीट मॅट्रिक्स मध्ये असणारे कॉलेजेस होते त्यामध्ये तुम्हाला कॉलेज सीट अलॉट झालेलं होतं आणि ते तुम्ही जॉईन पण केलेलं होतं, त्या विद्यार्थी पुढच्या प्रोसेस मध्ये बाद झालेले असताना सुद्धा आता जी ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड एसीपीएम साठी चालू झालेला आहे त्याच्यासाठी तुम्ही चॉईस फिलिंग करू शकता। आज संध्याकाळी म्हणजे 15 डिसेंबर 2022 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत चॉईस फिलिंग करू शकता, ज्यांना कॉलेज मिळालेलं आहे आणि जॉईन केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना सुद्धा। ज्यांना मॉपअप राऊंडमध्ये चॉईस करून त्यांना जे कॉलेज मिळालेलं आहे आणि त्यांनी जॉईन केलेलं नाही ते सुद्धा त्या प्रोसेस मधून बाद झाले होते, पण त्यांना सुद्धा आता चान्स मिळालेला आहे की एसीपीएमचा जो स्ट्रे वेकन्सी राऊंड 1 आहे त्याच्यामध्ये तुम्ही चॉईस फिलिंग फ्रेश करू शकता, तुमचा विचार केला जाणार आहे। दुसरी गोष्ट, ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या दुसऱ्या राऊंडचा सोडून द्या परंतु मॉपअप 1 राऊंडमध्ये तुम्ही चॉईस फिलिंग देऊन सुद्धा अपुरे चॉईस दिल्यामुळे असेल किंवा काय कोणत्याही गोष्टीमधून तुम्हाला जर कॉलेज अलॉट झालेलं नसेल किंवा तुमची फीज मधून तुम्ही म्हणजे फीज भरले नसल्यामुळे तुम्ही अलॉट झालेलंच नसेल, ते कमी चॉईसेस दिले आणि त्यामुळे तुम्हाला कॉलेज अलॉट झालेलं नसेल, तरी सुद्धा तुम्हाला चॉईस फिलिंग या राऊंडमध्ये एसीपीएम साठी देऊन सुद्धा बाकीचे सर्व तुम्हाला चॉईस फिलिंग देता येतात। कारण का एखादा विद्यार्थी जॉईन झालेला असेल दुसऱ्या कॉलेजला आणि तिथलं सीट त्याने काबीज केलेलं असेल तरी सुद्धा तो एसीपीएम मध्ये जाऊन तिथं सीट वेकंट होऊ शकतं, त्यामुळं तुमचा विचार केला जाणार आहे, त्यामुळे तुम्हाला सुद्धा चॉईस फिलिंग फ्रेश आपल्याला करता येणार आहे। पहिल्या दोन राऊंडचा सोडून द्या, मॉपअप राऊंड 1 कॉलेज सीट अलॉट नाही झालं तरी पण तुम्हाला चॉईस फिलिंग करता येते। मॉपअप 1 राऊंडमध्ये तुम्हाला अलॉट झालं परंतु तुम्ही जॉईन केलं नाही तरी तुम्हाला चॉईस फिलिंग स्टे वेकन्सी ऑनलाईन 1 भाग घेता येतो। आणि ज्यांना अलॉट होऊन जॉईन केलेलं आहे अटॅच म्हणजे ज्यांना कॉलेज जॉईन केलेलं आहे म्हणजे ऍडमिशन घेतलेलं आहे असे सुद्धा विद्यार्थी यासाठी आपल्याला ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडसाठी इलिजिबल आहेत, हे लक्षात घ्या। आणि कुठलंच कॉलेज मिळालं नाही ते सुद्धा इकडे इलिजिबल आहे। मग याच्यामध्ये जर तुमचं सिलेक्शन झालं, उदाहरणार्थ ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड आपल्याला चॉईस फिलिंग दिली आणि कदाचित तुम्ही पहिल्या मॉपअप राऊंड 1 चॉईस फिलिंग थोडे कमीच दिलेले होते तर तुम्ही आता वाढवून तुम्ही याच्यामध्ये फायदा पण घेऊ शकता, म्हणजे शेवटचा चान्स आहे तुम्हाला। मात्र इथून पुढे तुम्हाला चॉईस फिलिंग करता येणार नाही, पाठीमागच्या वेळेस आम्ही सांगितलं होतं की चॉईस फिलिंग करता येणार नाही परंतु एसीपीएम मध्ये आल्यामुळं हा आपल्याला ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड 1 आपल्याला चॉईस फिलिंग करता येते। आणि तीच
चॉईस पिनिंग आपल्याला स्ट्रे वेकन्सी ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड 2 मध्ये सुद्धा ग्राह्य धरली जाणार आहे. आणि ज्यांनी काहीच नाही केलं आणि ज्यांना कॉलेज नाही मिळालं आणि चॉईस फिलिंग पण नाही केली अशा विद्यार्थ्यांची सुद्धा या राऊंड मध्ये विचार केला जाणार आहे. आणि समजा ती नन झालेली असेल, म्हणजे आता त्यामध्ये विचार केला नन झाली असेल, तर तुम्ही ओपन करून पहा आणि परत चॉईस फिलिंग देऊ शकता. ह्याला फक्त एकच दिवस मिळाला, 15 तारखेच्या संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. लगेच लिस्ट आज संध्याकाळी लागेल 15 तारखेला आणि 16, 17, 18 या 3 दिवसाच्या संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत आपल्याला जॉईनिंग करायचं आहे ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड मध्ये. याच्यामध्ये सर्व कॅटेगरीचे बेनिफिट तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, ऑनलाईन ज्या गोष्टी आहेत ना त्याच्यामध्ये सर्वांना कॅटेगरीचे बेनिफिट मिळणार आहे. तुम्ही एससी असाल तर 0 फीज, NT1, NT2, 3, ISBC आणि VJ असेल तर तुम्हाला 10% फीज, म्हणजे लमसम 10% सांगतो, म्हणजे फक्त डेव्हलपमेंट फीज आपल्याला भरायचे आणि फीज पूर्ण माफ असते, सरकार भरतं तुमचं. ओबीसी आणि EWS साठी 50% फी, लमसम सांगतो 50% to 55% फीज आपल्याला भरावी लागते. हे सगळे जे रूल्स आपल्या पहिल्या दुसऱ्या मॉपअप 1 राऊंड साठी ते सर्व आता ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड साठी सुद्धा उपलब्ध आहेत. आलं लक्षात? एकंदरीत हा सगळा प्रकार तुमच्या लक्षात. हे सगळं MBBS BDSच्या गव्हर्नमेंट साठी आहे, म्हणजे ऑनलाईन जे स्वरूप आहे ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड 1 त्याचबरोबर ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड 2, हे दोन्ही राऊंड आपल्याला फक्त गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट या दोन्हीसाठी अवेलेबल आहे. म्हणजे ऑनलाईन नाही, त्यामुळे त्याचे कॅटेगरी बेनिफिट मिळणार आहे. बरोबर, बघा म्हणजे MBBS BDSच्या गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट या दोन्हीमध्ये ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये आता बघा, काही विद्यार्थ्यांना BDSचे कॉलेज सुद्धा मिळालेले नाहीत मॉपअप 1 मध्ये आणि तुम्हाला याच्यामध्ये फायदा घेऊन घेता येऊ शकतो. तुम्ही आणखी खालचे कॉलेजेस वगैरे टाकून आपल्याला ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडचा फायदा घेऊन तुम्हाला कॅटेगरीचं बेनिफिट मिळता येऊ शकतं. हा झाला टेबल 1 नंबर 1, म्हणजे नोटीस नंबर 14 मधले टेबल नंबर 1 मधलं ही माहिती आहे. एकंदरीत ही गोष्ट तुमच्या कन्सेप्ट लक्षात आला. तिथून पुढे टेबल नंबर 2 दिलेले. या टेबल नंबर 2 आणि 3 जे आहेत ना, या टेबलमध्ये काय दिलेलं आहे की जे विद्यार्थी आता बघा, हे सगळेच ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड असेल किंवा मॉपअप राऊंडमध्ये ज्यांनी जॉईन केलेलं आहे की ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड 1 मध्ये जॉईन केलेलं आहे की ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी 2 मध्ये जॉईन केलेले सगळे विद्यार्थी सोडून जर सीट वेकंट राहिलं कुठलं प्रायव्हेटचं, तर ते टेबल नंबर 2 आणि टेबल नंबर 3 आहे. त्याला इन्स्टिट्यूट लेवल राऊंड म्हणतो आपण, त्याला स्पॉट राऊंड सुद्धा म्हणतो. बघा इन्स्टिट्यूट कोटा वेगळा बरं का, नीट ऐकून घ्या. इन्स्टिट्यूट कोटा म्हणजे मॅनेजमेंट कोटा, त्याला IQ म्हणतो आपण. NRI किंवा IQ हा प्रकार आहे तो इन्स्टिट्यूट कोटा आहे, म्हणजे त्याला मॅनेजमेंट कोटा, म्हणजे ती फीस तिप्पट किंवा चौपट असते, म्हणजे ज्या कॉलेजची फीस असेल त्याच्यात तिप्पट किंवा चौपट फीस तुम्हाला भरावी लागते. ही इन्स्टिट्यूट कोटा, ह्याचा काही संबंध नाही, त्याला 5,000 भरून करावं लागतं, त्याला कमी मार्क असणार आहे खूप असते. हे इन्स्टिट्यूट लेवल राऊंड म्हणजे स्पॉट राऊंड, थोडक्यात आपण त्याला स्पॉट राऊंड म्हणू, परंतु इन्स्टिट्यूट लेवल राऊंड असं नाव त्याला CET सेलनं दिलेलं आहे. स्पॉट राऊंड किंवा इन्स्टिट्यूट वरती जाऊन ऑफलाईन स्वरूपामध्ये केले जाणारे जे राऊंड आहेत ते प्रायव्हेट MBBS आणि BDS मधले वेकंट सीट कॉलेजला त्यांच्याच, म्हणजे जी काही सिस्टम ज्यांना जी काही शेड्यूल दिलेलं आहे, म्हणजे वेळापत्रक दिले, त्या वेळापत्रकानुसार तुम्हाला भरायचं आहे. ते वेळापत्रक तुम्हाला खालच्या 2 राऊंडमध्ये दिले, दोन्ही टेबलमध्ये दिलेलं आहे. म्हणजे पहिला आपण राऊंड इन्स्टिट्यूट लेवल राऊंड 1 असेल किंवा 2 असेल किंवा 3 असेल ते 1-1 तासात 2-4 तासात संपून जाणार आहे आणि 21 तारखेला संध्याकाळी सगळी प्रक्रिया संपवली जाणार आहे. मग तुम्ही म्हणाल की इन्स्टिट्यूट लेवल राऊंडला जर समजा MBBS किंवा BDS एखादं राऊंड, म्हणजे एखादं कॉलेज शिल्लक असेल, तर तुम्ही तिकडे जाऊन ऍडमिशन घेतलं तर तुम्हाला कॅटेगरीचं बेनिफिट मिळणार आहे का? हो का, मी सर्वात साधा मुद्दा आणि प्रत्येकाचा तोच क्वेश्चन येतोय, त्यामुळे त्याचं लक्षात घ्या की जे ऑनलाईन स्वरूपामध्ये असते, म्हणजे आपण लॅपटॉपवर भरतो आणि आपल्याला सीट अलॉट झालं आणि तुम्ही कॉलेजवर जाता, त्या सगळ्या ऑनलाईन सिस्टममध्ये तुम्हाला कॅटेगरीचं बेनिफिट मिळतं. मग त्याला काही पण नाव असू द्या, मॉपअप 1 असू द्या, मॉपअप 2 असू द्या, राऊंड 1 तो असू द्या, राऊंड 2 असू द्या, त्याचबरोबर स्ट्रे ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड 1 असू द्या, ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड 2 असू द्या, कॅटेगरी बेनिफिट तुम्हाला मिळणार. परंतु जर समजा तुम्ही ऑफलाईन, म्हणजे कॉलेजवरती जाऊन स्वतः फॉर्म भरून फिजिकली त्या ठिकाणी कॉलेजच्या थ्रू ऍडमिशन घेत असाल, तर त्या राऊंडला फक्त गव्हर्नमेंट तर नसतातच, फक्त प्रायव्हेट असतं, तर त्या प्रायव्हेटमध्ये सुद्धा तुम्ही ऍडमिशन जर तुमच्या कॅटेगरीनुसार घेतलं तरी तुम्हाला ओपनची फीज भरावी लागणार नाही. कोणता लक्षात आलं का बघा, फक्त ऑफलाईन, ऑफलाईन म्हणजे त्याच्यामध्ये CET सेलचा तरी सुद्धा अंकुश असतोच, त्यांचं कंट्रोल असतंच, परंतु तरी सुद्धा त्याच्यामध्ये तुम्ही विद्यार्थी, पालक आणि इन्स्टिट्यूट म्हणजे कॉलेज ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह असतात आणि त्यांच्या सिस्टमनुसार त्यांच्या समोर एक आलेला असतो, इन्स्पेक्टर आलेला असतो
सीटीसीएल तर त्या इन्स्पेक्टरच्या समोरच सगळी प्रोसेस होत असते. ऑफलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड इन्स्टिट्यूट वरती स्पॉट राऊंड. परंतु तरी सुद्धा त्याच्यामध्ये सिलेक्शन झालेल्या विद्यार्थ्यांना एसटी असू दे एससी असू दे या सर्व विद्यार्थ्यांसाठी आपल्याला ऍडमिशन जर मिळालं तर कॅटेगरी बेनिफिट मिळत नाही. म्हणजे हा महत्वाचा प्रश्न. त्याही पलीकडे जाऊन आणखी सांगतो की जर समजा तरी सुद्धा आपण त्याच्यानंतरची प्रोसेस आहे ती आपण त्यासाठी बोलूया, पण नियमानंतर अशाच प्रकारचं गोष्ट आहे. आता जवळपास टेबल नंबर 2 मध्ये म्हणजे आणि टेबल नंबर 3 मध्ये ऑफलाईन म्हणजे स्वतः तिथं जाऊन कॉलेजवरती स्पॉट राऊंडला जाऊन किंवा इन्स्टिट्यूटवरती जाऊन स्वतः फिजिकल हातानं फॉर्म भरून कॉलेजवरती जॉईन करून त्या पिरियडमध्ये तिथंच थांबून ते घेणारा राऊंड, म्हणजे त्याच्या अगोदर तुम्हाला कुठल्या कॉलेजमध्ये किती सीट्स आहेत त्याचं स्ट्रे वेकन्सी राऊंड त्याच्या अगोदर म्हणजे 18 तारखेला संध्याकाळी तुम्हाला ते डिक्लेअर होणार आहे, त्यामुळे काही काळजी करायचं काम नाही. आणि त्याच्यामध्ये सुद्धा छोटे छोटे इन्स्टिट्यूट लेवल राऊंडला 2-3 राऊंड होणार आहे की जेणेकरून आणखी शिल्लक राहिले तर संध्याकाळी 2 तासात परत त्यांचा पहिल्या राऊंडमधला विचार करून मेरिटनुसार दिले जाणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपला कुठेच नंबर लागत नाही अशा विद्यार्थ्यांनी साठी एक गोष्ट मी या निमित्तानं पुढे सांगतो. खूप जण बऱ्याचशे फोन करतात परंतु त्यांचे कन्सेप्ट क्लिअर नाहीत. बघा, ज्या विद्यार्थ्यांना कुठेच नंबर लागत नाही अशा विद्यार्थ्यांनी स्पॉट राऊंडमध्ये जाऊन फॉर्म भरता येऊ शकतो. आम्ही त्यांना त्यासाठी मदत पण करूया. म्हणजे काही छोटी मोठी मदत असते किंवा तुम्ही कोणत्या कॉलेजवर गेला तर तुमचा नंबर लागू शकेल, तुमच्या कॅटेगरीला मार्क्स किती आहेत, किंवा तिथं गेलं तर तुमचा म्हणजे तुम्हाला पूर्ण फी भरावी लागेल, हे तर महत्वाचा टॉपिक आहेच, हे पण लक्षात ठेवा. त्याचबरोबर ज्यांचा नंबर कुठेच लागलेला नाही आणि इन्स्टिट्यूशन कोट्यामधून म्हणजे इन्स्टिट्यूशन कोटा म्हणजे कोणता बघा, आता मॅनेजमेंट कोटा, ह्या मॅनेजमेंट कोट्यामध्ये जर तुम्हाला एखादं कॉलेज पाहिजे असेल आणि आपल्याला आजपर्यंत कुठंच जॉईनिंग झालेलं नाही तर MBBS BDSच्या याच 2-3 राऊंडमध्ये 21 तारखेच्या संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत आपल्याला कसल्याही प्रकारचं सिस्टममधून पुढे सीट वेकंट राहू दे नाहीतर काही राहू दे. आत्ता सध्याच्या मितीला जर सीटीसीएलनं सांगितलंय किंवा त्याच्या पुढे कसल्याही प्रकारची प्रक्रिया होणार नाही, कदाचित होईल सुद्धा, होईल का नाही ते आपण पुढे सांगू, परंतु आत्ता तरी आपल्याला 21 तारखेच्या संध्याकाळी सगळी प्रक्रिया संपणार आहे. तोपर्यंत मॅनेजमेंटचे असतील किंवा इन्स्टिट्यूशन कोटेचे असतील किंवा तुम्हाला कुठंच ऍडमिशन मिळत नाही आणि फक्त मी फीजच भरू शकतो, मला कॅटेगरीचं बेनिफिट पाहिजे BDSसाठी किंवा काय पाहिजे, सगळ्या गोष्टी तुम्हाला आम्हाला शेअर करून तुम्हाला या 5 दिवसांमध्ये 100% ऍडमिशन कन्फर्म करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही मार्गदर्शन करू. एवढं. या पलीकडे जाऊन स्ट्रे वेकन्सी राऊंड मध्ये काही लोक खूप वेळा प्रश्न विचारतात की खूपच कमी मार्क आहेत MBBS साठी, समजा 200 मार्क वाला म्हणतो की मला स्पॉट राऊंड मध्ये काही मिळेल का, तुम्हाला मिळणार नाही. परंतु BDS साठी मात्र कितीही कमी मार्क्स असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता, आम्ही 100% तुम्हाला त्याच्यामध्ये सपोर्ट करेल. बहुतेक सर्व प्रश्नांची उत्तरं याच्यामध्ये आलेलीच आहेत, म्हणजे कुठला क्वेश्चन राहिला आहे असं वाटत नाही. ऑनलाईन स्वरूपामध्ये ज्या गोष्टी होतील त्याला कॅटेगरीचं बेनिफिट मिळेल, जे ऑफलाईन होईल ते इन्स्टिट्यूट लेवलला होईल ते कुठल्याही गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये होणार नाही, MBBS असू दे BDS असू दे, ते सगळे ऑनलाईनच होतील. त्यामुळे तिथं हस्तक्षेप म्हणजे विद्यार्थ्याचा पालकाचा किंवा एखाद्या कॉलेजचा काही असणार नाही. त्यामुळे कोणी सांगत असेल किंवा मी गव्हर्नमेंटमध्ये तुझा नंबर बसून देतो तर ते खोटं आहे. हां, मार्गदर्शन करून तुम्ही त्याच्यामध्ये चॉईस फिलिंग करा आणि त्याच्यावर नंबर लावा लागेल, त्यात काय विषय नाही. परंतु असं कुठेतरी बसलं जातंय असं प्रकार काही गव्हर्नमेंट MBBS BDS मध्ये होणार नाही. प्रायव्हेटमध्ये मात्र ते थोडंफार म्हणजे जाऊन इन्स्टिट्यूटला कोणी हजरच नाही राहिला, इन्स्टिट्यूट लेवल राऊंडला समजा 1-2-3 सीट 5 सीट शिल्लक आहेत आणि 5 सीटच्या ठिकाणी जाऊन जर एखादा तुमच्यापेक्षा हायर मार्क्सचा विद्यार्थी तिथं गेलाच नाही तर तुमचा तिथं नंबर लागू शकतो. म्हणजे असं आहे की असं खूप वेळा सांगतात किंवा 200-250 मार्क्सवाला सुद्धा जाऊन तिथं ऍडमिशन घेऊन मिळू शकतं का MBBSला, तर नाही तसं काही. BDSमध्ये होऊ शकेल जर सीट वेकंट राहिली तर, पण ते सीट मॅट्रिक्स आपल्याला 18 तारखेला संध्याकाळी जी सीट मॅट्रिक्स येईल प्रायव्हेटचं त्यावेळेस आपण त्या गोष्टी बोलता येऊ शकतात. तोपर्यंत तुम्हाला काही मार्गदर्शन पाहिजे असेल तर आम्ही तुम्हाला म्हणजे ऑथेंटिक माहीत मार्गदर्शन जी गोष्ट लागेल ती तुम्हाला जशी तशी सांगेल. आणि आतापर्यंत निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. MBBS BDSचा राऊंडच्या संदर्भात ही सर्व इन्फॉर्मेशन होती. BMSच्या संदर्भातली दुसरी आता सध्या ऑनलाईन प्रेफरन्सेस चालूच आहेत. ज्यांनी सेकंड राऊंडमध्ये आता हा सेकंड राऊंडमध्ये जर समजा BMS साठी जर कॉलेज मिळालं तर ते सुद्धा प्रोसेसमधून बाद होणार आहेत. ते जाऊ द्या, आपण ते पुढच्या प्रोसेसमध्ये सांगू. खूप वेळा भरपूर प्रश्न येतात की BSc नर्सिंग, फिजिओथेरपी, ऑडिओथेरपी, स्पीच थेरपी या सर्व गोष्टीसाठीचा जो राऊंड आहे तो कधी लागेल, काही काळजी करू नका. यानंतर 100% 21 पुढे सगळ्या गोष्टी होऊन जातील. जे काही कोर्टाचा निर्णय आहे त्या संदर्भात पण आपण बोलू. तुम्ही काही काळजी करू नका,
कारण प्रक्रिया मिस होत नाही आपल्याकडून, आम्ही तुम्हाला सांगण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करू. एवढंच या निमित्ताने सांगून आपला व्हिडिओ संपवणार आहोत. आपला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे आपल्याला प्रत्येक गोष्ट इन्फॉर्मेशन तुमच्या डोअरपर्यंत येण्याची पॉसिबिलिटी आहे. एवढंच या निमित्ताने जय हिंद, जय महाराष्ट्र.